कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. सन्माननीय शिवसेना नेते खासदार विनायकजी राऊतसाहेब यांच्या उपस्थितीत आणि महाविकास आघाडीचे जिल्ह्यातील नेते यांच्या उपस्थितीमध्ये शनिवार दिनांक 9 रोजी 4 वाजता महाविकास आघाडीचा मेळावा हा या ठिकाणी सर्व घटक पक्षांच्या एकत्रितपणाने या ठिकाणी घेण्याचं ठरविलेलं आहे. तरी सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकारी यांना शनिवार दिनांक 9 रोजी आर.जी. चव्हाण हॉल वायरी येथे ठीक 4 वाजता या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं असं या ठिकाणी निश्चितपणे मी आवाहन करतो. सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या विजयाची हॅट्रिक करण्यासाठी सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि सन्माननीय वैभवजी नाईक साहेब यांना शुभेच्छा देतील आणि या शुभेच्छा रूपी आशीर्वादातूनच येणाऱ्या या 10-12 दिवसामध्ये प्रचाराची रंगत वाढवून जास्तीत जास्त प्रचारावर भर देऊन जास्तीत जास्त मतदानात टक्केवारी कशी वाढेल याच्याकडे भर देऊन एक दिलाने एक विचाराने महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि त्याचंच एक स्वरूप म्हणून हा मेळावा या ठिकाणी भव्य दिव्य अशा पद्धतीचा या ठिकाणी होणार आहे. पुन्हा एकदा मी सर्व शिवसेना पदाधिकारी, सर्व बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, सर्व महाविकास आघाडीचे शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, सर्व पदाधिकारी यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहावे. सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे आप पक्षाचे पदाधिकारी आणि सर्व महाविकास आघाडीतील, इंडिया आघाडीतील घटक यांनी या सभेला आवर्जून उपस्थित राहावे असं पुन्हा एकदा आवाहन तुमच्या वतीने या ठिकाणी मी करत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.